ताईंचा आणि एक गोष्ट मी इथं नमूद करतो. आज आपण ज्या घरात राहतो ती घरं कोणी दिली आम्हाला? कोणी विचार करता का तुम्ही? मी जिथं राहतो ते घर मला कोणी दिलं? ताईनं मुंडकार ऍक्टाने टेनन्सी ऍक्ट निर्माण केला. ताई जर नव्हत्या आणि हा मुंडकार ऍक्ट सुभाषचंद्र विचारा पाहिजे. ताई जर नव्हत्या आणि हा मुंडकार ऍक्ट जर नव्हता तर आज कितीतरी गरीब लोक भाटकारांनी रस्त्यावर टाकले असते. ही सभ्यता त्यांच्यात नव्हती. आणि हे ताईने केव्हा ओळखलं? 1972 साली त्या जेव्हा पहिल्या आमदार झाल्या त्यावेळी हे त्यांनी ओळखलं. त्यावेळी ते मंत्री होत्या की नाही मला माहित नाही, पण त्यावेळी हे काम झालं. 1968 सालापासून हे काम चालू झालं भाऊसाहेब आंबेडकरच्या माध्यमातून. पण त्याला पूर्णत्व जे आणलं ते ताईने आणलं. आणि त्यासाठी आमच्यासारखे माणसं जी कुणाच्या तरी सान्निध्यात घरं बांधून राहत होती त्यांना योगदान मिळालं. नाहीतर ही सगळी माणसं आज रस्त्यावर आली.